नमस्कार, आपण पाहताय न्यूज 18 लोकमत। आपल्या सगळ्यांचं स्वागत, मी मिलिंद भागवत। आणि सुरुवातीला बातमी आहे कोकणातल्या जबरदस्त पावसाची। रायगड आणि रत्नागिरी या दोनही जिल्ह्यात पावसाचा जोर वाढला आहे। प्रामुख्याने रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यात मुसळधार पाऊस झाला आहे आणि याचा फटका दापोलीमधल्या अंजर्ले गावाला मोठ्या प्रमाणात बसला आहे। आपण ही अंजर्ले गावची दृश्य पाहतो आहोत। गावातल्या अनेक रस्त्यांवर गुडघाभर पाणी साचलं आहे। गावातील नालेसफाई योग्य रीतीने न झाल्यामुळे गावात पाणी शिरल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे। अंजर्ले ग्रामपंचायतीकडे जाणारा मार्गसुद्धा बंद आहे। अनेक ग्रामस्थांची वाहनं या पाण्यात अडकून बंद पडली आहेत। गुडघ्याच्याही वर काही जणांच्या तर कमरेच्या जवळ पाणी आहे आणि दापोलीमधल्या मुसळधार पावसाचीही आपण दृश्य पाहतोय। अंजर्ले गावात मोठ्या प्रमाणात पाणी साचलं आहे। तिथून जवळून जाणारी नदी आणि ओढे हे दुथडी भरून वाहू लागले। कोकणात काल रात्रभर भरपूर पाऊस पडला। आज सकाळपासून सुद्धा पावसाचा जोर कायम आहे। रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा इशारा कायम आहे। 20 जूनपर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा अंदाज कुलाबा वेधशाळेनं वर्तवला आहे। त्यामुळे जिल्ह्यातील प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाले। जिल्ह्यामध्ये काल मुसळधार पाऊस झाला। राजापूर, लांजा, रत्नागिरी, संगमेश्वर, चिपळूण आणि गुहागर या सर्व तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस झाला। काही भागांना तर पावसानं अक्षरशः झोडपून काढलं। पावसानं जिल्ह्यातल्या जगबुडी, वशिष्ठी यासारख्या महत्त्वाच्या आणि मोठ्या नद्या धोक्याच्या पातळीपर्यंत जाऊन पोहोचले। काल रात्री उशिरा पावसाचा जोर काहीसा कमी झाला। पहाटेही पाऊस फारसा नव्हता, त्यामुळे अद्याप तरी या नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडलेली नाही। पण आज सकाळपासून जर का पुन्हा एकदा पाऊस सुरू झाला किंवा आता दिवसभरात अधिक पाऊस पडला तर मात्र या नद्या धोक्याची पातळी ओलांडू शकतात। आणि शिवाजी गोरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत। शिवाजी, अंजर्ले गावातली दृश्य आपण पाहिली आणि या दोन तालुक्यातलंही पाहिलं आपण, संगमेश्वर आणि बाकी सगळ्या ठिकाणी प्रचंड पाऊस आहे कोकणात। मिलिंद सर, खरोखरच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काल खूपच पाऊस होता आणि या पावसाने अनेक भागामध्ये पाणी साचलं होतं। बाजारपेठा जलमय झाल्या होत्या, अनेक गावातले रस्ते सुद्धा पाण्याखाली गेले होते। ही धोकादायक परिस्थिती काल उद्भवली होती, परंतु आज थोडासा पावसाने विश्रांती घेतलेली आहे। थोड्याफार प्रमाणामध्ये जोर पावसाचा कमी झालेला आहे। धोक्याची पातळी ओलांडलेल्या ज्या नद्या होत्या त्या कुठेतरी आता आवाक्यामध्ये आहेत, त्यामुळे जिल्ह्याला थोडासा दिलासा म्हणावा लागेल। परंतु 20 तारखेपर्यंत अतिवृष्टीचा इशारा कायम असल्याने अजूनही परिस्थिती नियंत्रणात त्या आवाक्यामध्ये आहे, परंतु कधीही परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते। या जिल्ह्यातलं आपत्ती व्यवस्थापन सज्ज आहे। दापोली तालुक्यातल्या ज्या खाड्या आहेत महत्वाच्या, त्या खाड्यांनी काल धोक्याची पातळी ओलांडली होती। दुथडी भरून खाड्या वाहत होत्या। खाडी किनारपट्टीवरच्या लोकांना काल स्थलांतरित करण्यात आलं होतं। आज परिस्थिती थोड्याफार प्रमाणामध्ये नियंत्रणात आहे, परंतु लोकांनी बेफिकीर राहून चालणार नाही। नागरिकांना आवाहन करण्यात आलेलं आहे, खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे। जिल्ह्यामध्ये सर्वच तालुक्यामध्ये आज सकाळी थोडं आकाश निरभ्र पाहायला मिळतंय। पावसाने थोडी उसंत दिलेली आहे। रात्री पण थोडा पावसाचा जोर कमी होता, परंतु अजूनही या जिल्ह्यातला धोका कायम आहे। पाऊस कधीही या भागामध्ये कोसळू शकतो। जिल्ह्यामधली परिस्थिती कधीही आवाक्याबाहेर जाऊ शकते, त्यामुळे आपत्ती व्यवस्थापन तर सतर्क झाले, परंतु नागरिकांना सुद्धा खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात येते। नागरिकांनी खबरदारी घ्यावं असं आवाहन सुद्धा आपण न्यूज 18 लोकमतच्या माध्यमातून करतो आहे। यापूर्वी जिल्ह्याला रेड अलर्ट जाहीर करण्यात आला होता, आता ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे। जिल्ह्यामधला जो धोका आहे तो कायम आहे। बर, आणि आपण ही समुद्र किनाऱ्याची दृश्य पाहतोय। समुद्रही बऱ्यापैकी खवळलेला दिसतोय। शिवाजी, तू राहस आपल्यासोबत, आणखीनही काही आपल्यासोबत आपले प्रतिनिधी जोडले जात आहेत। प्रामुख्यानं रत्नागिरीत गेल्या 4 दिवसांपासून जो पाऊस पडतोय, खेडमधल्या जगबुडी आणि नारिंगी नदीच्या पाण्याच्या पातळीत मोठी वाढ झाली आणि त्यामुळे नदीकाठच्या गावांना प्रशासनानं सतर्कतेच्या सूचना दिल्या आहेत। जिल्ह्यात 697 मिलीमीटर इतका जबरदस्त पाऊस अवघ्या काही दिवसात पडला। जिल्ह्यात गेल्या 24 तासामध्ये सर्वाधिक पाऊस हा एकट्या खेड तालुक्यात झाला आहे। आणि चंद्रकांत बनकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत। चंद्रकांत, भरपूर पाऊस आणि
प्रामुख्याने कोकणातला शेतकरी तर निश्चित यामुळे समाधानी असेल. रायगड रत्नागिरी या दोन्ही जिल्ह्यातला हळूहळू शेतीच्या कामांनाही सुरुवात होईल. होण्याचे कारण जवळपास 60% शेतीची कामं जी आहेत ती आता पूर्ण झालेली आहेत. गेल्या चौथ्या चक्रीवादळ असेल किंवा आता मान्सून जो इशारा दिलेला होता मध्यंतरी गेल्या आठवड्यामध्ये त्यावेळेला बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे आणि शेतकऱ्यांची जी नांगरणी आहे ही बऱ्यापैकी आता तालुक्यात पूर्ण झालेली आहे. शेतकरी या ठिकाणी सुखवलेला आहे, शेतकरी या ठिकाणी सुखवलेला पाहायला मिळतोय. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पाऊस जो आहे हा खेड तालुक्यामध्ये झालेला आहे. जवळपास गेल्या 24 तासाचा जर विचार केला तर 164.40 मिलीमीटर इतका पाऊस हा एका रत्नागिरी जिल्ह्यात खेड तालुक्यामध्ये झालेला आहे. आणि त्यानंतर गुहागरला, त्यानंतर चिपळूण, संगमेश्वर आणि रत्नागिरी या ठिकाणी पावसाची नोंद आहे. आपण आता सकाळी दृश्य बघितले की खेडमध्ये जगबुडी नदी जी आहे ही जवळपास आता धोक्याच्या पातळी गाठण्याच्या इतपत पाणी भरलेलं आहे. असाच जर पाऊस कायम राहिला तर खेडमध्ये जी जगबुडी नदी आहे या नदीने धोक्याची पातळी ओलांडेल आणि जवळपास अंतर्गत अनेक मार्ग जे आहेत हे बंद होतील. आता मी जिथे उभा आहे ही खेडमध्ये जगबुडी नदीची उपनदी आहे. आपण बोरगर या ठिकाणी आहोत आणि माझ्या पाठीमागे आपण बघू शकताय की ही जी अंतर्गत नदी आहे तिने देखील कशा प्रकारे आता धोक्याची पातळी ओलांडत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. ही जी नदी आहे ही नगर धरणाचं जे पाणी आहे हे सोडलं जातं आणि अनेक अंतर्गत रस्ते आहेत खेडमध्ये येणारे हे या ठिकाणी बंद होतात. जवळपास आता अशा अनेक नद्या आहेत त्यामध्ये खेडमध्ये नारंगी असेल, जगबुडी असेल, त्यानंतर चोरद नदी असेल, ह्या सर्व नद्या ज्या आहेत ह्या दुथडी भरून वाहतात आणि अंतर्गत अनेक रस्ते बंद होतात. आतापर्यंत दरड कोसळण्याची किंवा बाजारपेठेत पाणी शिरल्याच्या घटना खेडमध्ये तरी घडलेल्या नाहीयेत, परंतु मुसळधार पावसाचा जोर हा या ठिकाणी कायम आहे. मिलिंद सर. बर, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. पुन्हा एकदा शिवाजी गोरे आपले प्रतिनिधी आहेत, त्यांच्याकडे जाऊयात. शिवाजी, मुख्य नद्यांना मोठ्या प्रमाणात पाणी आहे, त्याच्यामुळे तिच्या उपनद्यांना पाणी आहे. जवळपास सगळ्या नद्या, ओढे, नाले हे दुथडी भरून वाहत आहेत सध्या रत्नागिरी रायगडमध्ये. सर, रत्नागिरी जिल्ह्यामधल्या सगळ्याच नद्यांनी धोक्याच्या पातळीपर्यंत पोहोचलेल्या आहेत. काजळी नदी जी आहे लांजातली, ती काजळी नदी धोक्याच्या पातळीपर्यंत पोहोचलेली आहे. ही नदी कधीही धोक्याची पातळी ओलांडू शकते. रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूर, लांजा, संगमेश्वर तालुक्यामध्ये मोठ्या नद्या आहेत आणि या नद्या आता धोक्याच्या पातळीपर्यंत पोहोचलेल्या आहेत. परिस्थिती सध्या जरी नियंत्रणात असली तरी आज दिवसभर पाऊस जर का पडला तर या नद्या कधीही धोक्याची पातळी ओलांडू शकतात. वाशिष्ठी नदी, जगबुडी नदी या सुद्धा नद्या धोक्याच्या पातळीपर्यंत पोहोचलेल्या आहेत. पहिल्या 10-15 दिवसात इतका मोठा पाऊस होतो का दरवर्षी? का यावर्षी पहिल्यांदा एवढा पाऊस झालाय? मिलिंद सर, दरवर्षी या जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये पाऊस होतो, परंतु यावर्षी मात्र अतिमुसळधार पाऊस झालेला आहे. जिल्ह्याला अतिवृष्टीचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला होता आणि त्यानंतर या जिल्ह्यातली यंत्रणा सतर्क झाली होती. आता सुद्धा पाऊस कोसळतोय. जिल्ह्यामधलं जे रेड अलर्ट आहे ते जरी आता कमी करण्यात आलं असलं, ऑरेंज अलर्ट जिल्ह्याला देण्यात आला असला तरी अतिवृष्टीचा इशारा कायम आहे. 20 तारखेपर्यंत या जिल्ह्याचा धोका कायम असल्याने जिल्ह्यातली प्रशासकीय यंत्रणा सतर्क झालेली आहे. जिल्ह्यामध्ये सुमारे 300 ते 400 मिली पावसाची नोंद जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये होती, मात्र यावर्षी 500 पेक्षा अधिक मिलीची नोंद झालेली आहे. त्यामुळे यावर्षी अधिक पाऊस कोसळला, शेतकरी समाधानी झालेला आहे. परंतु पूर सदृश्य परिस्थिती कुठेही आपल्याला सध्या पाहायला मिळत नाही. जर का या नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली तर समुद्र किनारपट्टीवरच्या लोकांना किंवा खाडी किनारपट्टीच्या लोकांना जसा धोका आहे त्याचप्रमाणे नदी किनारपट्टीवरच्या लोकांना सुद्धा धोका निर्माण होऊ शकतो आणि त्यासाठी नागरिकांनी खबरदारी घ्यावं असं वारंवार आवाहन करण्यात येतं. प्रशासन सुद्धा सतर्क झालेलं आहे. एनडीआरएफच्या 2 तुकड्या अजूनही जिल्ह्यामध्ये तैनात आहेत. राजापूर आणि चिपळूण या भागामध्ये एनडीआरएफच्या 2 तुकड्या तैनात ठेवण्यात आलेल्या आहेत. जिल्ह्यामधली परिस्थिती जरी नियंत्रणात असली तरी प्रशासन मात्र या सगळ्या बाजूंनी खबरदारी घेते आणि लोकांच्या काळजी घेण्यासाठी नागरिकांना सुद्धा आवाहन करण्यात येते. प्रशासन खबरदारी तरी घेते, आपत्ती व्यवस्थापन सुद्धा स्थापन करण्यात आलेलं आहे. नियंत्रण कक्षाचे नंबर सगळीकडे जाहीर करण्यात आलेले आहेत. ग्रामपंचायतीला, त्या ग्रामपंचायतीला खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. ग्रामपंचायत पातळीवरती सुद्धा तशा प्रकारचं आवाहन करण्यात येत आहे. सगळी यंत्रणा सतर्क ठेवण्यात आली आहे. मिलिंद सर. बर बर, शिवाजी तुम्ही राहाच आपल्यासोबत, आपण काही आकडेवारीवर नजर टाकूयात. ही आकडेवारी आपल्याला स्पष्टपणे दर्शवते की काय स्थिती आहे कोकणातली विविध ठिकाणची ती. कारण चिपळूणमध्ये कदाचित रिमझिम पाऊस आज सकाळी असेल, पण गेल्या 4 दिवसात मात्र कोकणात
अतिशय जबरदस्त असा पाऊस झाला आणि शिवाजीने सांगितल्याप्रमाणे या वर्षी तर सर्वाधिक दापोलीमध्ये 28 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला, गुहागरमध्ये 106 मिलीमीटर इतका पाऊस झाला, चिपळूणमध्ये 90 मिलीमीटर पावसाची नोंद झाली, संगमेश्वरमध्ये 64 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला, रत्नागिरीमध्ये 86 मिलीमीटर इतका पाऊस झाला, राजापुरात 57 मिलीमीटर, लांजामध्ये 55 मिलीमीटर, ही 24 तासातली पावसाची आकडेवारी आहे. आणि आपले प्रतिनिधी शिवाजी गोरे यांनी सांगितल्याप्रमाणे गेल्या काही वर्षातला जो सरासरी पाऊस असतो त्याहीपेक्षा अवघ्या 48 तासात झालेला हा पाऊस हा गेल्या काही वर्षातला सर्वाधिक पाऊस आहे. शिवाजी तूर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. आणि आपले प्रतिनिधी चंद्रकांत बनकर आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडनं आणखीन काही अपडेट्स घेऊयात. चंद्रकांत, आणखीन काय महत्त्वाचे अपडेट्स आहेत काल रात्रीपासूनच्या? काल रात्रभर खेडमध्ये आणि परिसरामध्ये मुसळधार पाऊस होता. कारण आता सर आपण सांगितल्याप्रमाणे संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात जे जे 24 तासात पाऊस पडलाय त्यापेक्षा सर्वाधिक नोंद ही खेड तालुक्यामध्ये झालेली आहे. 164.40 एवढा पाऊस गेल्या 24 तासात पडलाय त्यावरून आपल्याला अंदाज येतो. कारण 2 दिवसापूर्वी जर आपण बघितलं तर जगबुडी नदीची पातळी ही काही प्रमाणात वाढलेली होती, मात्र आता जगबुडी नदीची पातळी ही जवळपास धोक्याच्या पातळी म्हणजे सतर्कतेची पातळी तर आता ओलांडलेलीच आहे, परंतु धोक्याच्या पातळीच्या जवळपास आता जगबुडी नदीची पाण्याची पातळी ही आलेली आहे. आणि सर्वाधिक धोका जो आहे हा अंतर्गत ज्या उपनद्या असतात, नारंगी असेल, चोरद असेल, या नद्या ज्यावेळेला दुथडी भरून वाहतात त्यावेळेला जिल्ह्यातले अनेक अंतर्गत मार्ग बंद होतात. खेड तालुक्यामध्ये अशी काही गावं आहेत की ज्या गावांना चारही बाजूला पाण्यानं वेढलं जातं, तिथल्या लोकांना या आधी देखील स्थलांतराचा इशारा दिलेला आहे. मात्र खेड तालुक्यामध्ये जे बोरगर गाव आहे, जे आदिवासी वाडी त्या ठिकाणी आहे, जवळपास 40 घरं आहेत, मात्र गेल्या वेळेला झालेल्या अतिवृष्टीमध्ये देखील या घर संपूर्ण घरं जी आहेत ही त्यांची घरातलं सामान असेल, जेवण करण्याच्या वस्तू असतील, भांडी असतील, कपडे असतील, ते सर्व वाहून गेले होते. आणि आता सुद्धा तशीच काहीशी परिस्थिती आहे ही आता उद्भवलेली पाहायला मिळते. कारण चोरद नदी आहे, त्यानंतर नातूनगरला जोडणारी जी चोरटी नदी आहे ती देखील आता दुथडी भरून वाहत आहे. जगबुडी नदीनं जर धोक्याची पातळी ओलांडली तर अनेक अंतर्गत मार्ग जे आहेत हे त्या ठिकाणी बंद होण्याची तर शक्यता आहेत. शिवाय अलसूर गाव आहे, अलसूर मोहल्ला आहे, खाडी किनारी जे कर्जी गाव आहे, सुशेरी गाव आहे, चिचगड गाव आहे, या सर्व गावांना जो पुराच्या पाण्यानं वेढलं जातं. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जगबुडी आणि नारंगी नदीचा ज्या ठिकाणी संगम होतो त्यावेळेला जे पाणी भरतं ते खेड आणि दापोली मार्गावर एकविरा नगर या ठिकाणी पाणी भरतं. आणि जवळपास आता असाच जर पाऊस आता आज दुपारपर्यंत कायम राहिला तर खेड आणि दापोली हा महत्वाचा राज्य मार्ग जो आहे हा देखील बंद होण्याची शक्यता जी आहे ही या ठिकाणी व्यक्त केली जाते. एकंदरीतच प्रशासनाने या ठिकाणी नदीकाठच्या किनारी असणाऱ्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. कारण 4 दिवसापूर्वी अशाच प्रकारे मासेमारीसाठी नदीमध्ये गेलेल्या एका 31 वर्षीय तरुणाचा या ठिकाणी मृत्यू झालेला होता. त्यामुळे नदी किनारी मासेमारीसाठी जाऊ नये असं देखील आवाहन प्रशासनानं केलेले आहे. एकंदरीतच खेड तालुक्यामध्ये आपत्ती व्यवस्थापन जे आहे हे सज्ज आहे. या ठिकाणी जिल्हा आपत्ती व्यवस्थापनातर्फे काही स्पीड बोटी देखील दिलेल्या आहेत, लाईफ जॅकेट देखील दिलेले आहेत. एकंदरीतच आपत्ती व्यवस्थापन या सर्व प्रकरणावरती किंवा येणाऱ्या पूर परिस्थितीवरती सज्ज असल्याचं पाहायला मिळते. मिलिंद सर तूर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तिकडे कोकणात जोरदार पाऊस आहे, चिपळूणमध्ये रात्रभर मुसळधार पाऊस झाला, त्यामुळे पहाटेला वशिष्ठी आणि शिव या नदीचं पाणी चिपळूणच्या बाजारपेठेत शिरायला सुरुवात झाली. भेंडी नाका परिसर, जुना बस स्थानकाचा परिसर, इथे मोठ्या प्रमाणात पाणी साचलं. दरम्यानच्या काळात पावसाचा जोर ओसरल्यामुळे चिपळूण शहराचा पुराचा धोका तुर्तास टळला. पहाटेपासून चिपळूण तालुक्यात काही ठिकाणी रिमझिम पाऊस आहे तर काही ठिकाणी पाऊस काहीशी उसंत घेतले त्यानं. दिवसभरात पावसानं जर का जोर धरला तर शहराला पुराचा धोका मात्र कायम आहे. आपण ही दृश्य पाहतो आहोत, ही पुरेशी बोलकी आहेत. नदी काठच्या वाड्या वस्त्यांमध्ये पाणी शिरलं आहे काही ठिकाणी, तर आपण चिपळूणच्या बाजारपेठेत सुद्धा
पाणी जमलं होतं आणि ज्याचा फटका काही प्रमाणात व्यापाऱ्यांना बसला. स्वप्नील घाग आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. स्वप्नील, कालपासून काल रात्रीपासूनच्या काय अपडेट्स आहेत पावसाच्या? कालपासून कोकणामध्ये मुसळधार पाऊस पडतो आहे, त्याचा फटका रत्नागिरी जिल्ह्यालाही अनेक भागात बसलेला आहे. मुसळधार पावसामुळे चिपळूण शहरामध्ये रात्री 2:30 सुमारास वाशिष्ठी नदीचं पाणी संपूर्ण बाजारपेठेमध्ये शिरण्यास सुरुवात झाली होती. मात्र पावसाचा जोर कमी झाल्यामुळे पहाटे हे पाणी, पुराचं जे पाणी आहे, त्याचा निचरा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता देखील काही प्रमाणात नाईक कंपनी असेल किंवा वाशिष्ठीचा काही भाग असेल, नदीकाठचा काही भाग असेल, त्या भागामध्ये पुराचं पाणी तसंच आहे. मोठ्या प्रमाणात नदीमध्ये गाळ आहे. आपण वारंवार सांगत होतो की पहिला पाऊस आहे, त्याच्यामुळे नद्यांमध्ये गाळ मोठ्या प्रमाणात येईल. त्यानुसार चिपळूणमधील जो जुना बाजार पूल आहे, या बाजार पुलावरती मोठ्या प्रमाणामध्ये गाळ साचलेला आहे. त्यामुळे शहराच्या ज्या आतल्या बाजारपेठेमध्ये जो पाणी आहे हे खूप वेगाने भरत होतं. आता दिलासादायक बाब ही म्हणावी लागेल, पहाटेपासून पावसाचा जोर कमी झाल्यामुळे चिपळूण शहराचा पुराचा धोका तात्पुर म्हणजे सध्या तरी टाळला असं म्हणावं लागेल. कारण पण जर आज दिवसभर चिपळूणमध्ये जर पाऊस पुन्हा सुरू झाला, मुसळधार पाऊस पुन्हा सुरू झाला, तर संपूर्ण शहराला पुराचा धोका हा कायम आहे. मुंबई गोवा महामार्गावरती निवळी निवळी इथे दरड कोसळले होते आणि या दरड कोसळल्यामुळे रात्रभर या मार्गावरची वाहतूक बंद होती. मात्र प्रशासनाने ही दरड हटवण्याचं काम अत्यंत वेगाने केल्यामुळे आज सकाळीपासून या मार्गावरची वाहतूक पूर्ववत झालेली आहे. ग्वागरमधील पालशेत भागाला खूप मोठा पुराचा फटका बसला होता. नदी किनारी राहणाऱ्या जे मच्छीमार समाज आहे, ह्या मच्छीमार बांधवांच्या वस्तीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी घुसलं होतं. घरांमध्ये पाणी घुसण्याचे प्रकार समोर आलेले आहेत. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये रत्नागिरी जिल्ह्यात पाऊस होतोय. चिपळूण आणि ग्वाहकर याचा जर विचार केला तर या दोन तालुक्यामध्ये जवळपास 100 मिलीमीटर पेक्षाही जास्त पाऊस झाला होता. त्यामुळे जनजीवन आहे हे मोठ्या प्रमाणात विस्कळीत झालंय. प्रशासन हे आधीपासूनच अलर्ट असल्यामुळे मदत कार्य देखील खूप वेगाने होत आहे. कुठेही आपत्कालीन परिस्थिती निर्माण झालेली नाही किंवा दुर्घटना ज्या आहेत त्या अजून तरी झालेल्या समोर येत नाहीये. वाशिष्ठी नदीवरचा जो जुना पूल आहे जो अत्यंत धोकादायक आहे, या इथे सध्या धोक्याच्या पातळीच्या खाली म्हणजे इशारा पातळीवरती असल्यामुळे अजून तरी पुलावरची वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. मात्र पावसाचा जोर वाढला तर या मुंबई गोवा महामार्गावरची वाहतूक देखील प्रशासनाकडून बंद करण्यात येईल असं सांगण्यात येत आहे. मिलिंद सर बर तू राहस आपल्यासोबत, पण मुंबई गोवा महामार्गावरची वाहतूक अखेर सुरू झाली आहे. कारण रत्नागिरीजवळच्या निवळी घाटात रात्री 2 वाजल्यापासून वाहतूक ठप्प होती, दरड कोसळली होती. वाहतूक आता हळूहळू पूर्वपदावर येते. इथे जी दरड कोसळली होती, ढिगारा जो होता मातीचा, तो हटवण्यात आता यश आलं आहे. त्यामुळे पहाटेपर्यंत इथे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. पण अखेर प्रशासनाला हा सगळा चिखल आणि मातीचा ढिगारा बाजूला करण्यात यश आलंय. स्वप्नील घाग आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. स्वप्नील, पहिल्याच टप्प्यात एवढा पाऊस झाला की थेट महामार्गावरती दरड कोसळली. बरोबर आहे मिलिंद, पावसाचा जोर इतका मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यात मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम देखील वेगाने सुरू आहे. आणि हे काम सुरू असताना अनेक भागामध्ये डोंगर जे आहेत यांचं कटिंग झालेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे पावसाच्या ह्या प्रचंड पावसामुळे माती जी आहे ही तिचा मोठ्या प्रमाणात ती माती रस्त्यावरती येण्याचे प्रकार होत आहेत आणि डोंगर जे खचण्याचे प्रकार आहेत. कारण माती पूर्ण लूज झाली आहे. त्यामुळे निवळीमध्ये, निवळी हा घाट खूप मोठा आहे आणि या ठिकाणी रात्री 2:30 या मुसळधार पावसामुळे ही दरड रस्त्यावरती आली होती. खूप मोठ्या प्रमाणात इथे वाहतूक कोंडी झाली होती. मात्र प्रशासनाने युद्ध पातळीवरती या ठिकाणी काम करून या मार्गावरची जी वाहतूक आहे ही सुरळीत केलेली आहे. स्वप्नील तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. त्यामुळे निवळी घाटामध्ये जी दरड कोसळली होती ती अखेर हटवण्यात यश आलंय आणि त्यामुळे हा महामार्ग पुन्हा एकदा पूर्वपदावर आलेला आहे. जालन्यात जाऊयात, कारण कोकणात जसा धुआधार पाऊस आहे तसा जबरदस्त पाऊस आणि काही ठिकाणी पूरसदृश्य परिस्थिती जालन्यात झाली आहे. पुराच्या पाण्यात 2 भाऊ वाहून गेल्याची घटना घडली आहे. अतिशय दुर्दैवी अशी घटना जालना जिल्ह्यातल्या भोकरदन इथे घडली आहे. दोघांपैकी एकाला वाचवण्यात नंतर उशिरा यश आलं. भोकरदनमध्ये
पावसामुळे नदी नाल्यांना अनेक ठिकाणी पूर आलाय. काठावर उभे असलेले अनेक नागरिक न जाण्यासाठी आग्रह करत असतानाच एका पाठोपाठ एक दोन भाऊ हे या पुराच्या पाण्यात शिरले आणि त्यात वाहून जाऊ लागले. त्याला वाचवण्याच्या प्रयत्नात दुसराही या पुण्याच्या पुराच्या पाण्यात उतरला पण यापैकी एकाला वाचवण्यात नंतर यश आलं. त्यामुळे असा अतिउत्साहीपणा दाखवू नका, थोडासा धीर धरा, किंचित थांबा. एक 15-20 मिनटं थांबल्यानं फार काही नुकसान होणार नाही, पण तुम्ही जर का धारिष्ट्य दाखवलं आणि कसे पुराच्या पाण्यात शिरलात तर कदाचित तुम्हाला फटका बसू शकतो. विजय कंबळे पाटील आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. विजय, भोकरदनमधली घटना दुर्दैवी आहे. अतिशय दुर्दैवी घटना म्हणावी लागेल मिलिंद याला. काल भोकरदनमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय. वादळी वाऱ्यासह झालेल्या या पावसामुळे परिसरातील नदी नाल्यांना अक्षरशः पूर आला होता. दरम्यान भोकरदन तालुक्यातल्या या पुलावरून पाणी वाहत असताना गावातील दोन मुलं या पुलाच्या पलीकडून आपल्या गावा घराकडे जात असताना हा दुर्दैवी प्रकार घडला. ग्रामस्थांनी आणि स्थानिकांनी त्यांना त्या ठिकाणी थांबवण्याचा प्रयत्न केला. पुराचं पाणी जास्त आहे आणि त्याचा प्रवाह जास्त आहे, परंतु या मुलांनी त्यांचं काही ऐकलं नाही. दोघं भावांनी एकमेकांच्या गळ्यात हात घालून हा पूल पार करण्याचा प्रयत्न केला. पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे हे दोन्ही मुलं त्या पाण्यामध्ये वाहून गेले. नागरिकांनी तात्काळ त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु यामध्ये फक्त एका मुलाला वाचवण्यात यश आलं असलं तर दुर्दैवाच्या दुसऱ्याचा मात्र दुर्दैवाने मृत्यू झालाय. मिलिंद, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. जालन्यातली अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची घटना. इकडे जळगाव शहरासह जिल्ह्याच्या काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसानं जोरदार हजेरी लावली. बुधवार रात्रीपासून पावसाला इथे सुरुवात झाली. दरम्यान पावसाचं आगमन झाल्यानं शेतकरी वर्गामध्ये अतिशय समाधानाचं वातावरण आहे. खान्देशात काही ठिकाणी तुरळक पाऊस झाला आहे तर काही ठिकाणी दमदार पावसाचं आगमन झालं. हा पहिला पाऊस अतिशय दमदार पडल्यानंतर स्वाभाविकपणे खान्देशात सर्वत्र हळूहळू आता शेतीच्या कामांना वेग येतो आहे. तिकडे बुलढाणा जिल्ह्यामध्ये लोणार आणि मेहकर या तालुक्याला पावसानं झोडपून काढलंय. मुसळधार पावसामुळे खरीपाची पेरणी झालेलं हजारो हेक्टर क्षेत्र बाधित होत आहे. अंजनी खुर्द परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. पुराचं पाणी शेतात आलं आणि अनेक शेतकऱ्यांच्या शेताचे बांध फुटले. जमिनीचा वरचा थरच वाहून गेलाय. परिसरात जवळपास 90% खरीपाची पेरणी पूर्ण झाली होती, पण या ढगफुटी सदृश्य पावसानं या सगळ्या भागात शेतीचं मोठं नुकसान झालं आहे. शासनानं शेतकऱ्यांना तातडीनं मदत करावी अशी अपेक्षा हे शेतकरी व्यक्त करतात. त्यामुळे एका मोठ्या भागात लोणार आणि मेहकर या दोन तालुक्यातल्या मोठ्या भागात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि त्याचा मोठा फटका इथल्या शेतकऱ्यांना बसला आहे. राहुल खंदारे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. राहुल, बरोबर आहे सर. लोणार असेल, मेकर असेल या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस त्या ठिकाणी कोसळलाय. रात्री दरम्यानचा हा संपूर्ण प्रकार आहे. त्यामध्ये हजारो हेक्टर शेती जी आहे ती संपूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहे. एवढंच नाही तर शेतीच्या बाजूला असलेले बांध जे आहेत ते पावसाच्या अति फोर्समुळे त्या ठिकाणी ते बांध फुटून संपूर्ण पाणी हे शेतामध्ये मोठ्या प्रमाणात शिरलेलं आहे. त्याचबरोबर शेताच्या आजूबाजूला असलेल्या विहिरी त्या देखील मोठ्या प्रमाणात खचलेल्या आहे. आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये 13 तालुके आहेत, बाकी 9 तालुक्यामध्ये देखील पाऊस त्या ठिकाणी पडलेला आहे. परंतु अतिपावसाचा जो प्रमाण होतं ते लोणार आणि मेहकर तालुक्यामध्ये जास्त यावेळेस पाहावाच मिळाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी अगोदरच त्या ठिकाणी पेरणी केली होती. काही शेतकऱ्यांवर पुन्हा एकदा दुबार पेरणीचं संकट या ठिकाणी आलेलं आहे. कारण की संपूर्ण शेतामध्ये सर्वत्र जर का आपण बघितलं तर पाऊस हा शेतात साचलेला आहे. सर, तुर्तास धन्यवाद राहुल या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. ब्रेक नंतर अन्य काही महत्वाच्या बातम्या.
आपण पाहत आहे न्यूज 18 लोकमत। अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात एकीकडे नद्यांचा धोका वाढला आहे, तर दुसरीकडे रत्नागिरीसह अन्य काही ठिकाणी जिल्ह्यात डोंगर कोसळून घरांना धोका निर्माण झाला आहे आणि त्यामुळे रत्नागिरीतलं काही क्षेत्र प्रभावित होऊ शकतं। प्रामुख्यानं डोंगराच्या कडेकपाऱ्यांमधनं किंवा डोंगराच्या पायथ्याशी जी वस्ती आहे अशा ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांनी खबरदारी घ्यावी अशा प्रकारचं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलं आहे। कालच पाचपंढरी गावाच्या माथ्यावर असलेल्या उंच डोंगरावरून दरड खालती कोसळली होती, आज पुन्हा त्याच ठिकाणी दरड कोसळले, त्यामुळे या गावाला काहीसा धोका निर्माण झाला आहे। दिवसभर पाऊस राहिला तर डोंगर कधीही सरकू शकतो अशी भीती लोकांच्या मनात आहे, त्यामुळे लोक आता घरं सोडून बाहेर पडण्याच्या तयारीत आहेत। शिवाजी गोरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत। शिवाजी, हा प्रकार तर खूप धोकादायक आहे। मिलिंद सर, खरोखरच खूप गंभीर प्रकार आहे, कारण जेव्हा अतिवृष्टी असते तेव्हा अतिवृष्टीमध्ये कोकणला खूप मोठा धोका असतो दरडी कोसळण्याचा। रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, या तीनही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दरडी कोसळतात। कालच पाचपंढरी या गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दरडीचा काही भाग घरावरती येऊन टेकला आहे। त्या ठिकाणी आपण जर का बघितलं तर खूपच भीतीदायक चित्र आहे, कारण ही दिवसा हा प्रकार घडल्यामुळे या घरातले जे लोक होते ते बाहेर पडले, त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले। परंतु रात्री पुन्हा जोरदार पाऊस जर का झाला असता तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दरडी कोसळण्याचा पुन्हा एकदा धोका उद्भवला असता। सकाळी आज पुन्हा एकदा त्याच ठिकाणी दरड कोसळलेली आहे। अशा प्रकारचं दृश्य या गावामध्ये वारंवार पाहायला मिळते, कारण या डोंगरावरचा जो भाग आहे संपूर्ण सी व्यू असलेला भाग आहे आणि त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या उद्योगपतींनी जमिनी घेतलेल्या आहेत आणि त्याच डोंगरावरती उत्खननाचं काम केलं जाते, मोठे बंगले उभारले जातात, त्यामुळे आता या गावाला धोका निर्माण झालेला आहे। एका बाजूला समुद्र तर दुसऱ्या बाजूला डोंगर, अशा दुहेरी संकटात हे गाव सापडलेलं आहे। पाचपंढरी गावाला तर धोका आहे, परंतु त्याचप्रमाणे हरणे या गावाला सुद्धा धोका निर्माण झालेला आहे। तालुक्यातले हरणे असेल, पाचपंढरी असेल, आंजर्ले, कळंबट अशा अनेक गावांना धोका निर्माण झालेला आहे। समुद्र किनारपट्टीवरची ही सगळी गावं आहेत। दाभोळमध्ये 2018 साली अशाच प्रकारची दुर्घटना घडली होती आणि त्या दरडीचा भाग काही घरावर येऊन कोसळला होता आणि त्या दरडीखाली 7 जणांचा मृत्यू झाला होता। अशा प्रकारच्या दुर्दैवी घटना यापूर्वी तालुक्यामध्ये घडलेल्या आहेत, जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे प्रकार घडत आहेत। प्रशासनाकडून केवळ शिवाजी कोणते कोणते असे रत्नागिरी जिल्ह्यातले भाग आहेत पाचपांढरीच्या व्यतिरिक्त की जिथे अशा प्रकारची दरड कोसळण्याची शक्यता आहे, मग ती रस्त्यावर असेल किंवा नागरी भागावर असेल? रत्नागिरी जिल्ह्यामधला जो रघुवीर घाट आहे त्या रघुवीर घाटातली जी दरड आहे ती रस्त्यावर कोसळते दरवेळेसच। संगमेश्वर, रत्नागिरी, लांजा, राजापूर अशा ज्या धोकादायक दरडी आहेत त्या अनेक वेळा त्या दरडीचा घरांना धोका असतो। मंडणगड तालुक्यामधल्या सुद्धा अनेक गावाला बाणकोट हा जो परिसर आहे या परिसरामध्ये अशा प्रकारच्या दरडी यापूर्वी कोसळल्या होत्या, काही लोकांना जीवितला सुद्धा सामोरं जावं लागलं होतं। आता सगळ्याच भागामध्ये अशा प्रकारचं दृश्य अलीकडे आपल्याला पाहायला मिळते, कारण तो डोंगर जो आहे तो डोंगर पोखरला जातोय आणि त्यामुळेच कुठेतरी आता डोंगराच्या पायथ्याशी असणाऱ्या लोकवस्तीला मोठ्या प्रमाणात धोका निर्माण झालेला आहे। डोंगर आता त्या डोंगरावर पाणी मुरतंय, पाण्याचे जे नैसर्गिक प्रवाह होते ते पूर्ण बंद करण्यात आलेले आहेत, त्या ठिकाणी उत्खनन झाले त्यामुळे त्या डोंगरामध्ये पाणी मुरतंय आणि आजूबाजूचा जो डोंगर आहे तो डोंगर आपला भाग सोडतोय आणि दरड कोसळते आणि अशा प्रकारच्या दुर्घटना घडतायत। यापूर्वी अशा ज्या दुर्घटना घडल्या होत्या त्या यामुळेच दुर्घटना घडल्या होत्या। हरणे राजेवाडी इथे उत्खननाचं काम सुरू होतं, डोंगरावरती उत्खननाचं काम जेव्हा सुरू होतं त्याच वेळेस अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमुळे त्या ठिकाणी 3 घरं गाडल्या गेली आणि त्यामध्ये 8 लोकांचा मृत्यू झाला होता। अशा प्रकारच्या दुर्दैवी घटना अलीकडे कोकणामध्ये पाहायला मिळतात। मिलिंद सर, बर, शिवाजी, कोकण रेल्वेचा मोठा भाग हा रत्नागिरी जिल्ह्यातनं पुढे जात असतो आणि कोकण रेल्वेने गेल्या काही काळात विविध प्रकारच्या उपाययोजना केल्या, त्यामुळे थेट दरड ही रेल्वे मार्गावर येत नाही, पण यावर्षीचं गेल्या काही वर्षातलं पावसाचं वाढलेलं प्रमाण पाहता असा धोका आहे का आणि कोकण रेल्वेने काही विशेष व्यवस्था केली? सर, कोकण रेल्वेने यापूर्वीच खबरदारी घेतलेली आहे, कारण 2018 मध्ये दरड कोसळली होती त्यामुळे रेल्वे वाहतूक बंद करावी लागली होती, काही काळ त्या ठिकाणी रेल्वे थांबवावं लागली होती, रेल्वेचं वेळापत्रक बदललं होतं, मार्ग सुद्धा बदलण्यात आले होते, त्यामुळे रेल्वेने जे आहेत धोकादायक जे दरडी आहेत त्यांना ताराचं कुंपण केलेलं आहे।
दगडी बांध घातलेले आहेत, त्यामुळे आता रेल्वे मार्ग जरी सुरक्षित झाला असला तरी अनेक ठिकाणी रस्त्यावर दरड कोसळते आणि त्यामुळे कुठेतरी आता मुंबई गोवा महामार्ग आहे या महामार्गाला सुद्धा धोका निर्माण होऊ शकतो. या महामार्गाचं काम सुरू आहे, रुंदीकरणाचं काम सुरू आहे, परंतु काही काम अजून पूर्ण झालेलं नाही, त्यामुळे जे डोंगर कट केलेले आहेत त्या डोंगराचा काही भाग पहिल्याच पावसामध्ये रस्त्यावर आला होता. चिपळूण परशुराम घाटामध्ये अशा प्रकारची घटना घडली होती की पूर्ण डोंगराची माती आणि मलबा रस्त्यावर आला होता, त्यामुळे प्रशासनाला ते हटवावं लागला. परंतु काही काळ मात्र महामार्ग थांबला होता, महामार्गात वाहतूक जी थांबवण्यात आली होती, अशा प्रकारच्या घटना घडतायत. रत्नागिरी जिल्ह्यामध्येच अशा प्रकारच्या घटना घडतायत, परंतु बाजूचे जे सिंधुदुर्ग जिल्हा असेल किंवा रायगड जिल्हा असेल या दोन्ही जिल्ह्याला सुद्धा अतिवृष्टीचा आणि डोंगराचा धोका आहे. आणि तुर्तास धन्यवाद, पण तुझ्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात ढग दिसायला लागलेत, कदाचित पुढच्या काही काळात पाऊस पडू शकतो. तुर्तास धन्यवाद शिवाजी या सगळ्या माहितीबद्दल. इकडे सांगली जिल्ह्याला अनेकदा पुराचा मोठा फटका बसला आहे, त्यामुळे जिल्हा प्रशासन यावेळेला सतर्क आहे. कृष्णा आणि वारणा नदीकाठच्या तब्बल 117 गावांमधल्या लाखो ग्रामस्थांना यापूर्वी पुराचा मोठा फटका बसला होता. 2019 भीषण अनुभव लक्षात घेता प्रशासनानं आत्तापासूनच नदीकाठच्या गावांना सुरक्षित ठिकाणी राहण्याची त्यांची व्यवस्था केली आहे. काही जणांना आपापली घरं सोडून सुरक्षित ठिकाणी त्यांनी राहायला जावं अशा प्रकारच्या सूचना मेगाफोनवरून देण्यात येत आहेत. सांगली शहरालगतचा जो पूर पट्टा आहे इथे कृष्णेनं 30 फुटांची पातळी गाठताच बाधित होणाऱ्या सर्व मालमत्ताधारकांना घरांना गावांना पालिकेनं नोटिसा बजावलेत. साधारणतः 2500 मालमत्ताधारकांची पर्याय व्यवस्था तात्पुरत्या स्वरूपात ही करण्यात येते आहे. आसिफ मुर्सल आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. आसिफ, 4 वर्षांपूर्वीचा अनुभव तर आजही आठवला तर अंगावर काटा येतो आणि भीतीनं थरका पुरतो, यावेळेला काय प्रकारची काळजी घेण्यात येते? मिलिंद सर, आपण म्हणता तसं बरोबर आहे. काही काय मागच्या 2 वर्षा पुराच्या आठवणी आजही लोकांना थरकाप उठणारी आहेत, कारण का कधी नव्हतं, न भवीचं न भूतं असा सांगली जिल्ह्यात गेल्या 2019 पूर होता. कारण का सांगली शहरात म्हणजे मध्यवर्ती भागातपर्यंत 7 ते 8 फूट डोक्यावर पाणी होतं आणि संपूर्ण बाजारपेठ ही पाण्याखाली गेली होती. प्रशासन यावेळी सज्ज आहे, कारण का वारणा आणि कृष्णाच्या पूरपट्ट्यात भागात येणारे म्हणजे 4 तालुके येतात. कृष्णा नदीच्या तालुक्यात पलूस मिरज आणि वाळवा हे तालुके येतात, तर वारणामध्ये शिराळा आणि वाळवा हे तालुके येतात. साधारणतः बवीट जर प्रशासन या दृष्टिकोनातून सज्ज आहे, ज्या ज्या ठिकाणी पूर येतं किंवा पूरपट्ट्याचा प्रभाव आहे त्या ठिकाणी त्या गावातल्या लोकांना समित्या स्थापन केल्या आहेत आणि त्या तिथल्या लोकांनी जीवरक्षक टीम तयार केलेली आहे. तिथल्या लोकांना काही लोकांना बोटीचं प्रशिक्षण दिलेलं आहे. त्याचप्रमाणे जिल्हा प्रशासनाकडून जिल्हा परिषदेकडून 81 आरोग्य विभागाचे पथकं तयार केलेले आहेत. त्यामध्ये ज्या ठिकाणी औषध लागतील त्या ठिकाणी औषधाचं सोय केलं. आणि मिलिंद, गेल्या वेळेला ज्यावेळेला 2019 पूर आला होता त्यावेळी जनावरांचं मोठं नुकसान झालं होतं, जनावर वाहून गेली होती, जनावरं मृत्युमुखी पडली होती. त्याच्या दृष्टिकोनानं यावेळी जे ज्या ठिकाणी ओपन प्लेस आहेत किंवा ओपन ग्राउंड आहेत त्या ठिकाणी ते आरक्षित करून ठेवण्यात आले आहेत की जनावरांचे हाल होऊ नयेत तशा पद्धतीनं. आणि सांगली महापालिकेला विचार केला तर सांगली महापालिकेच्या नदीकाठच्या जे सकल भागातले राहणारे व्यक्ती आहेत किंवा मालमत्ताधारक आहेत, साधारणतः 2500 लोकांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत की 30 फुटाच्या पाणीवर जाईल तर तुम्ही स्वतःहून स्थलांतरित व्हा किंवा दुसरीकडे राहण्याची व्यवस्था करावा अशी जिल्हा प्रशासन किंवा महापालिकेकडनं सूचना देऊन नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. आणि त्यामुळे जिल्हा प्रशासन या ठिकाणी सज्ज आहे. आत्तापर्यंत महापालिकेमध्ये ठिकाणी ज्या नदीकाठी आहेत त्या ठिकाणी 5 बोटिंग स्टेशन करण्यात येणार आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ठिकाणी आता नदीकाठी काही कॅमेरे बसवण्यात आले आहेत, त्यामुळे 1 किलोमीटरचं अंतर जी काय पाण्याची वाढती दिशा आहे किंवा पाणी वाढतं निदर्शन येणार आहे. बरोबर बरोबर, एक खूप महत्त्वाचा निर्णय हा नदीकाठी कॅमेरे, म्हणजे कोणाकडनं तरी त्याची माहिती जिल्हा प्रशासनाकडे येणार, त्याच्यानंतर हालचाली सुरू होणार, तर कॅमेरा बसवला तर त्याची थेट दृश्य कंट्रोल रूमला कळू शकतात आणि वेळीच हालचाल केली जाऊ शकते. आसिफ तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. आणि आता बातमी दूध दरवाढीसाठीच्या आंदोलनाची. दूध उत्पादकांच्या मागण्यांसाठी राज्यभर आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. किसान संघाच्या वतीनं हे आंदोलन पुकारण्यात आलं आहे. नगर जिल्ह्याच्या अकोले तालुक्यातल्या अंबड गावात या आंदोलनाला सुरुवात झाली.
आणि किसान सभा आणि संघर्ष समितीच्या वतीनं दूध उत्पादकांच्या विविध मागण्यांसाठी आज राज्यभरात अशा प्रकारचं आंदोलन करण्यात येत आहे. राज्यभरातल्या तहसील कार्यालयांच्या समोर सुद्धा आंदोलन होत आहे. लॉकडाऊनचा फायदा घेत दूध उत्पादक शेतकऱ्यांची लूट करतायत अशा प्रकारचा आरोप आंदोलनकर्त्यांचा आहे. संबंध राज्यभर वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा हे आंदोलन सुरू झालेलं आहे. दुधाला लॉकडाऊन पूर्वी 35 रुपये दर मिळत होता. लॉकडाऊनचा बहाणा करून हा दर 20 रुपयावर आणण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांची प्रचंड लूट केली आहे. याच्या विरोधात संताप शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. लॉकडाऊन पूर्वी 35 रुपये मिळत होता, आता परत 35 रुपये द्या. आणि साखर धंद्याप्रमाणे दूध धंद्याला सुद्धा FRP धोरण, जेणेकरून आधारभावाचं संरक्षण मिळेल, आणि रेव्हेन्यू शेअरिंगचं धोरण, जेणेकरून नफ्यामध्ये पण दूध उत्पादकांना वाटा मिळेल, असं दुहेरी संरक्षण हे दूध उत्पादकांना लागू करा. आणि जी भेसळ प्रचंड होते त्यामुळे ग्राहक आणि शेतकरी दोघांचंही नुकसान होतं, ही भेसळ तातडीनं थांबवा. या प्रमुख मागण्यांसाठी राज्यभर हे आंदोलन आज होत आहे. आणि याच संदर्भात आपण अधिक माहिती घेऊयात. हरीश दिमोटे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. हरीश, नगर जिल्ह्यासह अन्यत्रही हे आंदोलन होत आहे दुधाच्या दरासाठी. नक्कीच सर, आपण जर बघितलं तर किसान सभेच्या माध्यमातून 2 दिवसापूर्वीच हे जी आंदोलनाची दिशा आहे ती ठरवण्यात आलेली होती आणि आंदोलनाचा निर्णय घेण्यात आलेला होता. त्यानुसार आज सकाळी 11 वाजता राज्यातील प्रत्येक तहसील कार्यालयावरती हे जे आंदोलक आहेत, शेतकरी आहेत, हे तिथे जाणार आहेत, ते निदर्शन करतील, तहसीलदारांना निवेदन देतील. कारण ज्या पद्धतीने दुधाची जी हे आहे, दर जो आहे तो खाली घसरला आहे, त्यामुळे शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान होत आहे. 18-20 रुपयांनी जर दूध खरेदी केलं जात असेल तर शेतकऱ्याने जगायचं कसं? त्यामुळे कुठेतरी याच मुद्द्याला घेऊन आणि आणखी जे प्रश्न आहेत ते घेऊन किसान सभा आणि शेतकरी हे आंदोलन करतायत. सकाळी 11 वाजता राज्यातील प्रत्येक तहसील कार्यालयावरती हे आंदोलन होणार आहे. मिलिंद सर. हरीश तुर्तास, धन्यवाद या माहितीबद्दल. मसाला किंग डॉक्टर धनंजय दातार यांच्या अर्थसहाय्यातून गरजूंना ऑक्सिजनचा पुरवठा करण्यात आलाय. गरजू रुग्णांना ऑक्सिजन मिळावा यासाठी त्यांनी रिक्षा अँब्युलन्स हा उपक्रम सुरू केला. 25 ऑटोरिक्षा अँब्युलन्सच्या ताफ्यासह या उपक्रमाचं पुण्यामध्ये उद्घाटन करण्यात आलं. स्वदेश सेवा फाउंडेशन आणि बघतोय रिक्षावाला फोरम यांच्या संयुक्त विद्यमानं ही सेवा सुरू करण्यात आली. आरोग्य व्यवस्थेवर पडणारा ताण कमी करण्यासाठी पुण्यातील काही रिक्षा चालकांनी स्वतः पुढाकार घेऊन एक नाविन्यपूर्ण कल्पना अस्तित्वात आणली. डॉक्टर श्रीयुत केशव क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ऑटो रिक्षा संघटना बघतोय रिक्षावाला यांनी एकत्र येऊन आपली ऑटो रिक्षा ऑक्सिजन सिलेंडर, PPE किट आणि ऑक्सिमीटर यांनी सज्ज करून चक्क त्या रिक्षाचं जुगाड अँब्युलन्स मध्ये रूपांतर केलं. जेव्हा मला असं वाटलं की आम्ही रिक्षाचा वापर रिक्षा अँब्युलन्स म्हणून आपण स्टार्ट करू शकतो, तर तेव्हा आम्हाला काही गोष्टी जाणवल्या की यांना ट्रेन करावं लागेल. आमच्या डॉक्टरांची टीम 24/7 अवेलेबल असते हेल्पलाईन सेंटरवरती. अशा अनेक जुगाड अँब्युलन्स तयार करायचं मानस त्यांनी स्वदेश सेवा या संस्थेतर्फे दुबईतील सुप्रसिद्ध मसाला किंग डॉक्टर धनंजय दातार यांना सांगितलं. ऑटो रिक्षा चालकांची कल्पकता आणि धाडस हे फारच कौतुकास्पद आहे. माणुसकी म्हणून सेवा व्हाव्या हेतूने त्यांनी जुगाड ॲम्ब्युलन्सची निर्मिती केली. डॉक्टर केशव स्वराज्य सेवा संस्थेच्या धनश्री पाटील आणि बघतो रिक्षावाला या संघटनेच्या सर्व रिक्षा चालकांशी मी व्हिडिओ कॉल करून संवाद साधला आणि त्यांचे सन्मानपूर्वक अभिनंदन केले. नक्की यातून अनेक पेशंट्सला योग्य अशी ऑक्सिजनसह आरोग्य सेवा देऊन त्यांचा त्वरित हॉस्पिटलपर्यंत सुरक्षित आणि वेळेत पोहोचण्यास मदत होईल. आणि लगेचच डॉक्टर दातार यांनी या सत्कार्याचं कौतुक केलं आणि 25 जुगाड ॲम्ब्युलन्ससाठी लागणारा सर्व निधी आणि मदतीचा हात देऊ केला. अहमदनगर, औरंगाबाद, सांगली तसेच भोर आणि पुण्याच्या आजूबाजूचे जे तालुके आहेत तिथे ही सेवा दिली जाईल. दातार सरांचा खूप मोठा याला हातभार लाभला. यासोबत या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांचा ओघ News18 लोकमतवर सुरूच राहील. पण एक महत्त्वाची आठवण, आमच्या सर्व प्रकारच्या व्हिडिओजना पाहण्यासाठी News18 लोकमत
newz18.com या आमच्या वेबसाईटला जसं लॉग ऑन कराल, तसंच न्यूज 18 लोकमतच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व प्रकारचे व्हिडिओज हे तुम्हाला पाहता येतील. आणि एक महत्त्वाची आठवण मास्कची, मला खात्री आहे तुम्ही सगळेजण मास्क बांधत असाल, घराबाहेर पडताना आवर्जून मास्क घाला आणि अंतराच्या नियमाचं पालन करा.